ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तांदूळाचे झटपट पापड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने तांदूळ 3 दिवस धुवून मग ते मिक्सरला दळून पापड्या कशा बनवायच्या, सालपापड्या कशा बनवायच्या याची रेसिपी आपण पाहिलेली आहे. पण आता आपण ही झटपट काहीही झंझट न करता कशी बनवायची ते बघतो. तर इथे मी 5 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा पापड खार घालायचं. पापड खार व्यवस्थित ढवळून घ्यायचं. व्यवस्थित पापड खार मेल्ट झाला की अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं. गॅस मी अजून चालू केला नाही आहे, तर तुम्ही एक अर्धी वाटी जर तांदळाचं पीठ घेतलं तर त्याच्यासाठी 5 वाट्या पाणी घ्यायचं. तर प्रमाण साधारण लक्षात ठेवा. गरम पाण्यात टाकलं तर गुठळ्या होऊ शकतात, म्हणून मग मी थंड पाण्यातच हे आधी मिसळून घेणार आहे आणि मग गॅस चालू करणार. हवं तर तुम्ही मीठ घालू शकता चवीपुरतं, पण पापड खारमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं, खारटच असतं ते, म्हणून मग मी मीठ नाही घालत. आता गॅस चालू करायचं आणि छान असं याला ग्लेज येईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. आता हे 5 मिनिट शिजवून घेतलंय मी मीडियम हीटवर आणि तुम्ही बघू शकाल हे हलकंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर हे एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे मग बेसला ते चिकटत नाही आणि त्याच्या गुठळ्या होत नाही. त्यामुळे जर तुम्ही 10 मिनिट हे शिजवत असाल तर 10 मिनिट असं एक लाकडी किंवा कुठलाही कालथा घ्यायचा, जेणेकरून कढईला स्क्रॅचेस पडणार नाही, आणि हे असं एकसारखं ढवळून घ्यायचं. आणि मीडियम हीटवर एक साधारण 10 मिनिट शिजवून झालं की इथे तुम्ही बघू शकाल मस्त अशी ग्लेज आली आहे आणि हे मिश्रणही छान दाटसर झालं आहे. आता अर्थातच याचे पापड बनवायला घ्यायचे. आता या स्टेपला तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये जिरं घालू शकता, हिरवी मिरचीचा ठेचा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये जिन्नस तुम्ही घालू शकता, पण मी प्लेन पापड करते. तर आता पापड घालण्यासाठी इथे एक छोटासा पेपर आहे माझ्याकडे, प्लास्टिकचं पेपर आहे. तुम्हाला हवं असेल तर स्टीलचे थाळे पण वापरू शकता, त्याला थोडंसं तेल लावावं लागेल. पण आता काय करायचं, आता हे मिश्रण घालायचं चमचाभर आणि हे असं मस्त स्प्रेड करून घ्यायचं. गरम गरम असतानाच पटापट स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे मग पापड छान असे एकसारखे पातळ होतात. आता मी हे सगळं एकदम घालून झालं की उन्हामध्ये ड्राय करायला ठेवणार आहे एक 4 ते 5 तास. 4 ते 5 तास सुकवून झालं की मग हे पलटी करून घ्यायचं. आता हे तांदळाचे पापड उन्हामध्ये एक 4 ते 5 तास व्यवस्थित वाळवून घेतलेले आहेत. आता हे हलकेसे ओले आहेत. हलकेसे ओले असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचे, नाहीतर मग पूर्ण ड्राय झाले तर मग ते निघत नाहीत. म्हणून हलकासा त्याला ओलसरपणा असला की काढून घ्यायचं. परफेक्ट अख्खा पापड निघाला, तुम्ही बघू शकता. आणि हे असे पलटी करून झाले की पुन्हा हे उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये आणखी एखाद दिवस सुकवून घ्यायचे. चला तर मग इथे तांदूळाच्या पापड्या मी 2 दिवस उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घेतल्या आणि एक 4 ते 5 तास वाळल्यानंतर त्या पलटी केल्या. आणि इथे बघू शकता पापड किती छान झालेत, एकदम पातळ ट्रान्सपरंट असे झालेत. आणि तेही आपण एक 15 ते 20 मिनिटात या पापड्या बनवल्यात. आता तळून बघूयात.
चला तर मग इथे तेल गरम झालंय, आता एक एक पापड टाकून तळून बघूया. मस्त, तुम्ही बघा किती मस्त फुलतोय पापड आणि एकदम परफेक्ट असं तांदळाच्या साल पापड्या कशा होतात तसा झालाय पातळ. मस्त. एकूण एक पापड छानपैकी फुलतो. खूप छान. चला तर मग पापड तळून झाले तर अर्धा कपच आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं आणि त्यामध्ये 40 ते 45 पापड व्यवस्थित बनतात. तुम्ही बघू शकाल परफेक्ट असं एकूण एक पापड फुलतो, छान दिसतो आणि चव म्हणाल तर परफेक्ट तांदळाची सालपापडी बनवतो तशीच चव होते आणि बिना कटकटीची. फक्त तुम्ही पाण्यामध्ये पीठ टाका, मिक्स करा, पापड तयार. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लिंक कॉपी करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.